आणि एक महत्त्वाची बातमी आहे। राम मंदिर दान चोरी प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे। चंपत राय यांना एसआयटीनं क्लीन चिट दिली आहे। सूत्रांनी ही माहिती दिली आहे। आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। राम मंदिर दान चोरीचा मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण देशभरात गाजतोय आणि या संदर्भात चंपत राय यांना एसआयटीनं क्लीन चिट दिलेली आहे अशी माहिती सूत्रांकडून समोर आलेली आहे। त्यामुळे आता या संदर्भात विरोधकांकडून काय प्रतिक्रिया समोर येतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे। चंपत राय यांना एसआयटीनं क्लीन चिट दिलेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। राम मंदिर दान चोरी प्रकरणामध्ये चंपत राय यांना एसआयटीनं क्लीन चिट दिलेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण झी24 तासवर पाहतोय। राम मंदिर दान चोरी प्रकरणामध्ये सातत्यानं यावर प्रश्न उपस्थित केलेले होते विरोधकांनी। त्यासाठी आंदोलनं सुद्धा संपूर्ण देशभरात झालेली होती आणि आता चंपत राय यांना एसआयटीनं क्लीन चिट दिली आहे।